वेलकम स्टुडंट्स, फाउंडेशनच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज डिफरन्शिएशनचा पार्ट आपण पुढे कंप्लीट करणार आहोत. तत्पूर्वी मी काही विद्यार्थ्यांचे नाव असतो ज्यांनी मला कंटिन्युअसली जे होमवर्क्स असतात ते होमवर्क्स त्यांच्यावाले येत असतात. त्यांच्यावाले फोटोज जे प्रॉब्लेम्स त्यांनी सॉल्व्ह केले ते प्रॉब्लेमचे फोटोही ते कंटिन्युअसली देत असतात. सो फर्स्ट विद्यार्थी आहे पियुष कांदेकर, आरती डांगे, सिद्धार्थ गवळी, शिल्पा लांडगे, आनंदी बोबडे, साईराज गुजर, तनुजा मेहत्रे, लहांगे म्हणून कोणीतरी विद्यार्थी, त्याचं नाव नाही आलेलं. स्टुडंटचं नेम मी सांगितलं होतं, ते मी पाठवलेलं नाही आहे. दिनेश गुजर, विजय गवळी, अथर्व गायकवाड, जगजाप म्हणून कोणीतरी विद्यार्थी आहे, त्यांनी सुद्धा अजून विद्यार्थ्याचं कंप्लीट नाव स्टुडंटचं नेम आलेलं नाही आहे. चैतन्य ढमाळे, प्रथमेश डोके, प्रिया डोके, एक जामदार म्हणून कोणीतरी विद्यार्थी आहे, त्याचं सुद्धा नाव नाही आलेलं. प्रवीण शेळके, देशमुख दिव्या, होन प्रजित, असे काही विद्यार्थ्यांची नाव आले. अजून दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत ज्यांनी सुद्धा मला डाऊट्स पाठवले, पण आय एम आस्किंग अबाउट दी स्टुडंट नेम. इथं ते नाव आलेले नाही. सो माझी सगळ्यांना एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. सध्या मी रिक्वेस्ट करतोय, ठीक आहे. पुढच्या वेळेस रिक्वेस्ट करणार नाही तर त्याच्यावर ॲक्शन घेतली. सध्या मी रिक्वेस्ट करतोय, ओके. सो रिक्वेस्ट अशी आहे की सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचे जे डाऊट्स आहेत, जे काही डाऊट्स असतील, जेवढे काही प्रॉब्लेम्स तुम्ही सॉल्व्ह केलेले असतील, ते सगळे प्रॉब्लेम्स आणि डाऊट्स मला पाठवावे. माझ्या पर्सनल नंबरवरती व्हॉट्सअप करावे. माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबर आपल्या ग्रुपमध्ये जॉईन केला. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अजूनही असे काही विद्यार्थी आहेत, म्हणजे साधारण एक 22 विद्यार्थी आहेत. अजूनही जर आपले साधारण एक 76ची आपली बॅच असेल तर 76 पैकी फक्त जर 22 स्टुडंट्स आपल्याला होमवर्क्स आणि डाऊट जर पाठवत असेल तर याचा अर्थ एकच होतो की अजूनही जवळजवळ साधारण 20% जनरल स्टुडंट्स आपले डाऊट्स पाठवत आहेत. तर अजूनही 80% विद्यार्थी हे कुठेही डाऊट्स पाठवत नाही. तर याचा कुठेतरी विचार करा की आपण फक्त लेक्चर ऐकतोय, आपल्याला समजतंय का? कारण की फिजिक्स विषय असा आहे, परत एकदा सांगतो, खूप इंटरेस्टिंग आहे. समजला तर त्याच्यासारखा सोपा विषय दुसरा कुठेही नाही. पण जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर त्या करिअरसाठी तुम्हाला फिजिक्स हा समजूनच घ्यावा लागेल. विदाउट फिजिक्स तुम्हाला काही तुमच्या जे एज्युकेशन असेल, तुम्ही जे एंट्रन्स एक्झाममध्ये स्कोर करणार आहात त्या स्कोरला काही व्हॅल्युएशन नसेल, ओके. सो माझी सगळ्यांना परत एकदा रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी डाऊट्स, मला सगळ्यांचे डाऊट्स आले पाहिजे. मला तुम्हाला घरी कॉन्टॅक्ट करायला नका सांगू. जर मी घरी कॉन्टॅक्ट केला तर मग ती कसं होईल, ती बळजबरी केल्यासारखं आहे, ठीक आहे. आणि मला माझ्या क्लासमध्ये इंडिव्हिज्युअल माझं पर्सनल जे काही मत आहे ते मी सांगतो. मला माझ्या क्लासमध्ये जे काही लेक्चर्स असतं ते लेक्चर्स माझं 2 वे कम्युनिकेशन असतं. काय ज्यावेळेस तुम्ही येणार त्यावेळेस मी तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट करेल, तुम्हाला शिकवायला येणार, काळजी नका करू. पण माझं जनरली जे काही असेल ते मी तुम्हाला 2 वेनी कम्युनिकेशन पाहिजे. ज्यावेळेस मी आणि तुम्ही बोलणार त्यावेळेसच फिजिक्सचं लेक्चर हे चालत असतं. आणि मी एकट्याने बरोबर केली आणि तुम्ही जर काहीच बोलला नाही, तुम्ही जर रिस्पॉन्स दिला नाही, तुम्ही जर प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करून पाठवले नाही, तर मग जे आत्तापर्यंत आपण 5वं लेक्चर घेतलं, याच्या पुढचे जे लेक्चर्स घेणार ते सगळं वेस्ट असेल. हो, असं पण होऊ शकतं की काही विद्यार्थी हे लेट जॉईन होऊ शकतात. आय ॲप्रिशिएट दॅट डेफिनेटली. तुम्ही लेट जॉईन झालात काही प्रॉब्लेम नाही. ॲटलिस्ट तुम्ही पहिलं लेक्चर बघितलं असेल, दुसरं लेक्चर बघितलं असेल. प्रत्येक लेक्चरमध्ये प्रॉब्लेम्स आहे, प्रत्येक लेक्चरमध्ये. असं नाही का कुठल्या एका लेक्चरमध्ये प्रॉब्लेम मिस आहे. प्रत्येक लेक्चरमध्ये प्रॉब्लेम्स आहेत. ते प्रॉब्लेम्स तुम्हाला सोडवायचे. मे बी फर्स्ट लेक्चर फक्त इंट्रोडक्शन होतं, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स नाही. पण सेकंड लेक्चरमध्ये आहे, थर्ड लेक्चरमध्ये आहे, फोर्थ लेक्चरमध्ये, 5th लेक्चरमध्ये, आजच्या लेक्चरमध्ये मी ज्यावेळेस एखादी कन्सेप्ट सांगत असतो त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम डेफिनेटली घेतला जाणार. तुम्हाला कुठल्याही मिसकन्सेप्ट दिली जाणार नाही. ती कन्सेप्ट तुम्हाला फुलफिल असेल, ती तुम्हाला प्रॉब्लेमसाठी फुलफिल असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला काही शॉर्टकट्स दिले जाणार आहेत. कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आपण अशा काही कन्सेप्ट आहेत ज्या बेसिक वेने किंवा अशा काही कन्सेप्ट आहेत का ज्या आपण शॉर्ट ट्रिक्स वापरून, ज्या शॉर्ट ट्रिक्स स्वतः आम्ही बसून तयार केलेल्या आहेत, त्या शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला जर दिल्या तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम विदिन सेकंडमध्ये सॉल्व्ह होतो. हेच तर आपल्याला करायचं आहे, यालाच तर आपल्याला फिजिक्स म्हणतो, ओके. सो माझी अशी रिक्वेस्ट परत एकदा मी रिक्वेस्ट करतोय की सर्वांनी डाऊट्स पाठवा. So without wasting any time, we starting our next section of this foundation lectures, and this section is about differentiation. जसं की आपण मागच्या वेळी डिफरन्शिएशनला सुरुवात केली, आजही आपण डिफरन्शिएशन विषयीच बोलणार आहोत. अजून एक माझं सांगायचं म्हणा, जर तुम्हाला कोणालाही बोर्डवरती दिसत नसेल, कोणाला असं वाटतंय की बोर्डवरती दिसत नाही, तर प्लीज कॉन्टॅक्ट मी.
अगोदर मला एक रिक्वेस्ट पाठवा की सर मला बोर्डवरच दिसत नाहीये, माझ्याकडे मी याच्या नोट्स काढलेल्या आहेत, त्या नोट्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार. ओके, त्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका. पण युजल ज्यावेळेस मी जे बोलतो तेच बोर्डवर लिहितो, त्याच्यामुळे जनरली काही प्रॉब्लेम येणार नाही. हां, मे बी तुम्ही मग क्वालिटी तुमच्या व्हिडिओची वाढवू शकता. 480 करा, माझं जनरली 480 पर्यंतच तुम्हाला बघायला भेटतं यूट्यूबवरती. मे बी 720 पर्यंत जाऊ शकतं, त्याच्यापेक्षा जास्त सध्या यूट्यूबवाल्यांनी बंद केलं आहे. म्हणजे 480 जा किंवा 720 जा. अदरवाईज तुम्ही पुणेकर सरांशी कॉन्टॅक्ट करा टेक्निकल डिपार्टमेंटला, ते तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतात. ओके, सो नाव डिफरन्शिएशनला आपण सुरुवात केली. डिफरन्शिएशन, या डिफरन्शिएशन मध्ये आपण फॉर्म्युलेज घेतले होते. ओके, फर्स्ट फॉर्म्युला मी एकदा रिपीट करतो. फर्स्ट फॉर्म्युला होता d/dx x raised to n, आणि याचं सोल्युशन आपल्याला घ्यायचं होतं. ते सोल्युशन होतं n × x raised to n - 1. हे फर्स्ट फॉर्म्युला. सेकंड फॉर्म्युला होता d/dx u ± b ± w. आठवत असेल सर्वांना. ओके, मग याला फक्त आपण d/dx ने सगळ्या ठिकाणी मल्टिप्लाय करायचं. म्हणजे du अपॉन काय असेल dx ± dv अपॉन काय असणार आहे dx ± dw अपॉन काय असेल dx. ओके, थर्ड रूल होता d/dx u × v. बघा, डिफरन्शिएशन जर तुम्हाला समजलं तर इंटिग्रेशन याच्या एक्झॅक्टली रिव्हर्स प्रोसेस आहे. ठीक आहे, त्याविषयी आज आपण डिस्कस करणार आहोत, ते तुम्हाला समजत चालेल. चला मग आपण याच्यामध्ये काय करतो, पहिल्यांदा u तसाच dv/dx घेणार प्लस v तसाच du/dx घेणार. नेक्स्ट आहे फोर्थ रूल d/dx u/v. ठीक आहे, याला कसं सोडवणार, v तसाच du/dx मायनस u तसाच dv/dx v². याच्याशी सर्वांशी रिलेटेड आपण प्रॉब्लेम घेणार आहोत, तुम्ही त्याच्याबद्दल काळजी करू नका. ओके, आता याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम झाला, याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम झाला, याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम झाला. अजून एक होता फिफ्थ नंबर d/dx एनी कॉन्स्टंट व्हॅल्यू. तो कॉन्स्टंट c असेल आणि त्या कॉन्स्टंट c चं डिफरन्शिएशन काय होतं तर 0 होतं. हे काय रूल्स होते, मी हे रूल्स तुम्हाला विद्यार्थ्यांना 50 टाइम्स नोट डाऊन करायला सांगितले होते. त्यातले फक्त एकाच विद्यार्थ्यांनी ते नोट्स जे आहेत ते 50 टाइम्स हे नोट डाऊन केले. असं नको व्हायला, फक्त एकाच विद्यार्थ्याने 50 टाइम्स आले. 1-2 विद्यार्थ्यांनी विचारलं पण होतं 1-2 लिहायचे का 4 पण लिहायचे, तर हे 4 पण 50 टाइम्स तुम्हाला लिहायचे. हे 4 50 टाइम्स तुम्हाला लिहायचे. ठीक आहे, हो, म्हणजे हा 50 टाइम्स, हा 50 टाइम्स, हा 50 टाइम्स आणि हा 50 टाइम्स. हे बघा, मी तुम्हाला सांगतोय का, हे सांगण्याचं एकमेव कारण म्हणजे हे सगळे फॉर्म्युले तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर अजून काय फॉर्म्युले, तुम्ही काय करायचं, नोटबुक घ्यायची, नोटबुकवरती एक फॉर्म्युला पेज घ्यायचं, नोटबुकच्या फर्स्ट पेजवरती हे सगळेचे सगळे फॉर्म्युले त्याच्यामध्ये पाहिजे. फिजिक्सचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचे असतील तर तुम्हाला एनी हाऊ कंडिशन तुम्हाला ते सगळेचे सगळे फॉर्म्युले बाय हार्ट करावे लागतील. अदरवाईज फिजिक्सचे प्रॉब्लेम्स तुम्ही कंप्लीट करू शकत नाही. याचा त्रास तुम्हाला पुढे होणार, तुमचा फिजिक्सचा स्कोर येऊ शकत नाही. डेफिनेटली तुमचा फिजिक्सचा स्कोर कमी होणार. आणि जर तुमचा फिजिक्सचा स्कोर कमी झाला तर केमिस्ट्री, मॅथमध्ये किंवा बायोलॉजीमध्ये तुम्ही किती स्कोर आणा त्याला व्हॅल्युएशन नाही. आम्ही असं नाही म्हणतो तुम्ही केमिस्ट्रीचा अभ्यास केला पाहिजे. डेफिनेटली जेवढ्या इंटेन्सिटीने तुम्ही केमिस्ट्रीचा अभ्यास करता, जेवढ्या इंटेन्सिटीनं तुम्ही मॅथचा अभ्यास करता, जेवढ्या इंटेन्सिटीने तुम्ही बायोचा अभ्यास करता, सेम इंटेन्सिटीनं तुम्हाला फिजिक्सचा अभ्यास एनी हाऊ कंडिशन करावा लागणार आहे. त्याला कुठलाही शॉर्टकट नाही, समजून घ्या. त्याला कुठेही शॉर्टकट नाही. काही प्रॉब्लेमचा शॉर्टकट आहे तो मी तुम्हाला डेफिनेटली प्रोव्हाइड करणार, बट यू हॅव टू वेट फॉर दॅट. तुम्हाला त्याच्यासाठी थोडा वेळ तुम्हाला वाट बघावी लागेलच. का, अगोदर तुमचं बेसिक कन्स्ट्रक्शन व्यवस्थित झालं पाहिजे. ज्यावेळेस तुमचं बेसिक कंप्लीट होणार त्यावेळेसच त्याच्यावरती आपण बिल्डअप करणार आहोत. ओके, होपसो जे मला सांगायचंय, जी माझी तळमळ आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची, ती पोहोचली असेलच. हो, आता कोणी काही तुम्हाला जे होमवर्क दिले ते होमवर्क्स आता मी कंप्लीट करतोय. तो होमवर्क्स जनरली काही विद्यार्थ्यांचे फोटो आले, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी एक मला जनरली मुद्दामून सांगूशी वाटते की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जे होमवर्क्स पाठवलेले आहेत ते होमवर्क्स 101% करेक्ट आहे. करेक्ट. आता फक्त तुम्ही काय करायचं, ज्यांचे काहींचे करेक्ट नाही त्यांनी फक्त काय करायचं, मी प्रत्येक होमवर्कचं सोल्युशन देतोय, ते सोल्युशन फक्त तुम्ही टॅली करा. तुमचं सोल्युशन आणि मी तयार करून दिलेलं सोल्युशन हे फक्त तुम्ही टॅली करा. जर कोणाला बोर्डवरती नाही दिसलं ना तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला त्याचे फोटोग्राफ सुद्धा पाठवले. पण
हे प्रॉब्लेम जे आहे ते कॉमनली घेण्याचं एकमेव कारण का तुमची डिफरन्शिएशनची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस झाली पाहिजे, म्हणून मी हे सगळे प्रॉब्लेम्स परत एकदा रिपीट करते. ओके, हे फॉर्म्युले सगळ्यांना समजले? ओके, चला आता करूया सुरुवात. सो फर्स्ट प्रॉब्लेम इज, आता पहिला प्रॉब्लेम जो होता तो पहिला प्रॉब्लेम मी घेत आहे आणि फर्स्ट प्रॉब्लेम आहे जो होमवर्क साठी दिलता तो होता y इज इक्वल टू एक्स रेज टू 3/2. तुम्हाला विचारलेलं होतं फाइंड dy अपॉन dx. तुम्हाला काय विचारलं? dy अपॉन dx ची व्हॅल्यू फाइंड करा. चला आता काय करायचं, हे फॉर्म्युला जे इक्वेशन्स विचारलं ते इक्वेशन ॲज इट इज घ्यायचं असतं. dy अपॉन dx ॲज इट इज घ्या. नेक्स्ट स्टेप काय आहे, y ची व्हॅल्यू त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट करा. d अपॉन dx मल्टिप्लाय बाय y ची व्हॅल्यू किती आहे, y इज इक्वल टू किती दिलेला आहे, x रेज टू 3/2. किती आहे, d अपॉन dx x रेज टू 3/2. बस याच्यासाठी जो फॉर्म्युला यूज करायचा आहे तो फॉर्म्युला काय आहे, एकदम सोपा आहे. काय आहे, d अपॉन dx x रेज टू n. हे आलं याच्या सोल्युशनच्या फॉर्म मध्ये, d अपॉन dx x रेज टू n आणि या ठिकाणी n ची व्हॅल्यू किती आहे, 3/2. मग याचं सोल्युशन तुम्हाला सर्वांना माहिती आहे. याचं सोल्युशन काय आहे, n इंटू x रेज टू n मायनस 1. हे याच्यावर सोल्युशन. ओके, सॉल्व करू. मग आता इथे n व्हॅल्यू किती आहे, 3/2. पुढे आला मग राहील काय, x 3/2 minus 1. What is the value of 3/2 minus 1? तुम्ही इथं मल्टिप्लाय होणार 3 minus 2 1 1/2. So your answer is 3/2 x raised to 1/2. हे याला सोल्युशन तुमचं dy upon dx. हेच तर तुम्हाला बघायचं. दिसतंय सर्वांना? बघा जे मी बोललो तेच एकदा सांगतो. y is equal to x raised to 3/2 आहे. तुम्हाला विचारलं फाइंड dy upon dx. करणार काय मग, बस ॲज इट इज तुम्हाला जे विचारलं ते लिहा. y ची व्हॅल्यू किती, y इज इक्वल टू आहे x रेज टू 3/2. याच्यासाठी जो फॉर्म्युला वापरायचा आहे तो आहे d अपॉन dx x रेज टू n इज इक्वल टू n इंटू x रेज टू n मायनस 1. काय आहे, n इंटू x रेज टू n मायनस 1. मग इथे n व्हॅल्यू किती आहे, 3/2. मग 3/2 पुढे घ्या, समोर घेतला x रेज टू 3 n मायनस 1 म्हणजे 3/2 मायनस 1 किती येऊन जातं, x रेज टू 1/2. हे ऍक्च्युअल तुमच्यावर सोल्युशन आहे. क्लिअर होतंय सर्वांना? कन्फर्म, डन. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊ. हा झाला असेल सर्वांचा. 2 मिनिटं व्हिडिओ पॉज करून तुम्ही याला लिहून नोट डाऊन करू शकता. हा काही वेळेस असं पण होऊ शकतं की तुम्ही व्हिडिओ पॉज केल्यानंतर याची क्वालिटी दिसत नसेल, तर एक समजून घ्या. ज्यावेळेस तुम्हाला याची क्वालिटी दिसत नसेल त्यावेळेस व्हिडिओचा जे ॲटो बटन आहे, ॲटो जिथं क्वालिटी असते ॲटो, ती ॲटो क्वालिटी तुमच्याकडे चालू झाली असेल, ॲक्टिवेट झाली असेल. आणि नेटवर्कमुळं जर व्हिडिओ 480 पिक्सलला जर अपलोड होत असेल आणि नेटवर्कमुळे तुम्हाला तो 144 दिसत असेल, हा तुमचा नेटवर्कचा प्रॉब्लेम. त्याच्यासाठी क्वालिटी काय ठेवा, 480 ठेवा किंवा 720 ठेवा, तुम्हाला याची प्युअर क्वालिटी भेटेल. अदरवाईज जरी तुम्हाला याची क्वालिटी नाही भेटली, काळजी करू नका, याचे फोटोग्राफ्स तुम्हाला पाठवेल. टेन्शन घ्यायचं नाही. फिजिक्स इट इज अ व्हेरी फनी सब्जेक्ट. एकदम फ्रेंडली आपल्याला शिकायचं आहे. ओके, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शनला बाहेर कुठेतरी सोडूनच क्लासमध्ये एंटर करायचं. इथून पुढचे आपण आपल्या होणारे लेक्चर्समध्ये. ठीक आहे, चला आता नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊ. सेकंड नंबरचा प्रॉब्लेम. सेकंड प्रॉब्लेम आहे, सो सेकंड नंबर, y is equal to x cube plus x square plus x raised to 4. बरोबर आहे हा प्रॉब्लेम? आय थिंक सो. विचारलं तुला फाइंड dy अपॉन dx. ही व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायची. चला मग घेऊया. dy अपॉन dx इज इक्वल, चला आपण काय विचारलं, फक्त हे इक्वेशन आहे, हे फाइंड करायला लावलं ती घ्या. त्याच्यामध्ये y ची व्हॅल्यू आहे ती y ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून टाका. म्हणजे d अपॉन dx y ची व्हॅल्यू किती आहे, x क्यूब प्लस x स्क्वेअर प्लस x रेज टू 4. ठीक आहे, मग पुढे काय करणार, आता याच्यासाठी जो फॉर्म्युला यूज करायचा आहे तो फॉर्म्युला कोणता आहे, तर आपला फॉर्म्युला नंबर सेकंड आय थिंक. सो फॉर्म्युला नंबर सेकंड काय आहे, d अपॉन dx u प्लस ऑर मायनस v प्लस ऑर मायनस w. याचं सोल्युशन कसं असेल, du अपॉन dx प्लस ऑर मायनस dv अपॉन dx प्लस ऑर मायनस dw अपॉन dx. d अपॉन dx ने u ला मल्टिप्लाय केलं, d अपॉन dx ने v ला मल्टिप्लाय केलं आणि d अपॉन dx ने w ला मल्टिप्लाय केलं. मग आपला इथं u काय आहे, x क्यूब, v काय आहे, x स्क्वेअर आणि w काय आहे, x रेज टू 4. व्हेरी इझी. मग फक्त आता या फॉर्म्युल्यानुसार त्या व्हॅल्यू टाकत चालायचं. काय म्हणणार बोला पुढे सर्वांनी. सो dy अपॉन
dx, ज्यावेळेस मी सांगतो की बोला सर्वांनी त्यावेळेस बोलत चला, ठीक आहे. सो काय असणार आहे d अपॉन dx x क्यूब प्लस d अपॉन dx x स्क्वेअर प्लस d अपॉन dx x रेज टू 4. डन का? नक्की. मग आता या प्रत्येकासाठी फॉर्म्युला कोणता यूज करायचा? ह्या प्रत्येकासाठी फॉर्म्युला असेल कुठलाही घ्या. फॉर्म्युला कोणता असणार आहे तर लिहितो मी. फॉर्म्युला एक सिंपल फॉर्म्युला असेल कोणता? d अपॉन dx x रेज टू n इज इक्वल टू n इंटू x रेज टू n मायनस 1. हा फॉर्म्युला या ठिकाणी यूज करायचा. चला आपण सोडवूया आपण. सो येऊन जाणार आहे d अपॉन dx, इथं n ची व्हॅल्यू किती आहे 3, म्हणजे 3 पुढे असेल x रेज टू 3 मायनस 1 प्लस 2 समोर येऊन जाणार x रेज टू 2 मायनस 1 प्लस 4 समोर असेल x रेज टू 4 मायनस 1. सो नेक्स्ट 3 x रेज टू 3 मायनस 1 इज 2 plus 2 x raised to 2 minus 1 is 1 plus 4 x raised to 4 minus 1 is 3. So you getting your answer dy upon dx किती आलेला आहे? सो आला आन्सर 3x स्क्वेअर प्लस 2x प्लस 4x क्यूब. हे तुमचं आन्सर असेल. क्लियर होतं सर्वांना? कन्फर्म केलं काय फक्त रे इक्वेशन दिलं y is equal to x cube plus x square plus x raised to 4 and we have to find that dy upon dx how much value it is. So dy upon dx actually solution करायला सुरुवात केली. dy upon dx is equal to असेल d upon dx x cube plus y ची व्हॅल्यू जनरली सबस्टिट्यूट केली. आता हे आपले जे इक्वेशन दिसतंय ते इक्वेशन आपल्या एका फॉर्म्युल्यानुसार दिसतंय. तो फॉर्म्युला आहे d upon dx u plus or minus v plus or minus w. मग आपण काय करतो d upon dx नी सगळ्या क्वांटिटीला मल्टिप्लाय करत असतो. या ठिकाणी सुद्धा इथे u व्हॅल्यू किती आहे x स्क्वेअर, v व्हॅल्यू किती आहे सॉरी u व्हॅल्यू किती आहे x क्यूब, v व्हॅल्यू किती आहे x स्क्वेअर and w व्हॅल्यू किती आहे x रेज टू 4. मग d upon dx नी सगळ्या ठिकाणी काय केलं मल्टिप्लाय केलं. मल्टिप्लाय केल्यानंतर पुढचा फॉर्म्युला काय असेल एकदम इझी. पुढचा फॉर्म्युला काय आहे d upon dx x रेज टू n इज इक्वल टू किती असेल n इंटू x रेज टू n मायनस 1. मग प्रत्येक ठिकाणी n ची व्हॅल्यू किती आहे? इथं आहे 3, इथं आहे 2 आणि इथं आहे 4. प्रत्येक ठिकाणी काय करणार फक्त n मायनस 1 करणार. तुमच्यावर ते लास्टचा आन्सर असेल. क्लियर होतंय सर्वांना? कन्फर्म? चलायचं पुढं? शुअर? ठीक. सो नाउ नेक्स्ट प्रॉब्लेम इज प्रॉब्लेम नंबर 3. हे पॉज करून तुम्ही नोट डाउन करू शकता. प्रॉब्लेम नंबर 3. सो थर्ड वन. प्रॉब्लेम नंबर 3 होता होमवर्कला बऱ्याच विद्यार्थ्यांना जो काढलेला होता तो होतो y is equal to x cube plus 3x raised to minus 3 upon 2. एका विद्यार्थ्याने इथं सॉल्व केला आहे पण त्याने घेताना इथं मायनस साइन नाही घेतलं. एक साधारण विद्यार्थिनी होती कोणी मला एवढं नाव नाही माहिती पण इथं प्लस 3 अपॉन 2 घेऊन त्यांनी सॉल्व केले. ही 3 मायनस 3 अपॉन 2. ठीक आहे. त्यामुळे साइन वगैरे व्यवस्थित बघत चला. हे दिसत असेल परत एकदा लिहितो 3x raised to minus 3 upon 2. ओके ठीक. पुढे असेल समजा कोणाला दिसत नसेल तर मी परत एकदा लिहितो y is equal to x raised to 3 प्लस पुढे आहे 3x raised to minus 3 upon 2 आणि पुढे आहे मायनस 4x raised to minus 3 upon 2 minus 4x raised to minus 3 आणि विचारलेला आहे find dy upon dx. मला dy upon dx फाइंड करायला लावला. मग कसं सोडवायला या dy upon dx लिहून काढा. dy upon dx लिहिला. मग पुढे काय करणार y ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. सो d upon dx y व्हॅल्यू किती आहे x क्यूब प्लस 3x raised to minus 3 upon 2 minus 4x raised to minus 3. ओके. आता पुढे काय करणार इथं तुमच्यावर इक्वेशन आले बघा कोणत्या फॉर्म्युल्यानुसार इथं u इथं किती असेल v आणि इथं किती असेल w आणि याच्यासाठी जो फॉर्म्युला यूज करायचा आहे तो फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. मी प्रत्येक वेळेस मी फॉर्म्युला लिहितो. कशासाठी लिहितोय तर माझ्या तर लक्षात राहणारच आहे डेफिनेटली पण तुमच्याही लक्षात राहावं म्हणून तुम्ही एक सवय ठेवायची का जे इक्वेशन वापरायचे समोर फॉर्म्युला लिहायचा तो फॉर्म्युला वापरून तुम्हाला काय करायचं आहे सॉल्व करायचं आहे. मग चला आता फॉर्म्युला काय आहे फॉर्म्युला आहे d upon dx u plus or minus v plus or minus w. मग याचं सोल्युशन काय असतं d upon dx नी सगळ्याला मल्टिप्लाय करतो म्हणजे du upon dx plus or minus dv upon dx
प्लस और मायनस dw अपॉन dx. मग इथं सगळ्या ठिकाणी काय करणार फक्त d अपॉन dx ने मल्टिप्लाय करूया म्हणजे d अपॉन dx x क्यूब प्लस d अपॉन dx 3x रेज टू मायनस 3 अपॉन 2 आणि पुढे असेल मायनस d अपॉन dx 4x रेज टू मायनस 3. ओके ठीक. आता त्याच्यासाठी कोणता फॉर्म्युला यूज करणार त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे d अपॉन dx x रेज टू n इज इक्वल टू n इंटू x रेज टू n मायनस 1 हा फॉर्म्युला यूज करायचा. यासाठी काय आहे तर हा कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंट काय करतो आपण इकडे d अपॉन dx च्या अगोदर लिहित असतो. मग याचं सोल्युशन काय असेल 3x रेज टू 3 मायनस 1 प्लस हा 3 पुढे येऊन जाणार आहे तो असेल x रेज टू मायनस 3 अपॉन 2 मायनस 1 minus 4x raised to minus 3 minus 1. So next 3x raised to 3 minus 1 म्हणजे किती असेल 2 असेल प्लस 3x raised to minus 3 आणि minus 2 minus 5 upon 2 असेल आणि minus 4x raised to minus 4 असेल. हे याचं सोल्युशन असणार आहे dy upon dx. ओके सो हा तुमचा होमवर्क होता. हा होमवर्क होप्सो सगळ्यांना समजला असेल. क्लियर होतंय. 2 मिनिटं व्हिडिओ पॉज करून तुम्ही याला इझिली नोट डाऊन करू शकता. काय डाऊट्स असेल तर विचारा. चलायचं पुढं ठीक. आता मी डिफरन्शिएशन अजून कंटिन्यू करतो आहे. तर डिफरन्शिएशनचे काही प्रॉब्लेम्स मी घेत आहे. आजच्या लेक्चरला डिफरन्शिएशनचेच आपण प्रॉब्लेम बघणार आहोत. उद्याच्या लेक्चरला आपण इंटिग्रेशन काय असतं ॲक्च्युअल त्याच्याविषयी जरा माहिती घेऊ. आज जर वेळ जर राहिला तर आपण त्याच्यामध्येच करू. चला आता काही प्रॉब्लेम्स आहे. प्रॉब्लेम्स मी तुम्हाला नोट डाऊन करून देतो. प्रॉब्लेम्स असा आहे एक्झाम्पल नेक्स्ट काय नंबर असेल तर तुम्ही लिहून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स पाहिजे. सो प्रॉब्लेम आहे s इज इक्वल टू हे दिसत असेल सर्वांना s इज इक्वल टू s आहे t स्क्वेअर प्लस हा t आहे t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3. बघा प्रॉब्लेम करतो असतो मी s इज इक्वल टू t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3 आणि s काय आहे तर s आहे त्याच्यावाला ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट. याला काय म्हणतो आपण डिस्प्लेसमेंट म्हणजे तुम्हाला डिस्प्लेसमेंट गिवन आहे. डिस्प्लेसमेंट आहे t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3 t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3 आणि तुम्हाला विचारलं आहे फाइंड ds अपॉन dt. तुम्हाला काय विचारलं ds अपॉन dt ची व्हॅल्यू फाइंड करा. बघा रे तुम्हाला चेक करायला काय सांगितलं ds अपॉन dt व्हॅल्यू फाइंड करा. मग आपण इथे इक्वेशन जे विचारलंय त्याच्यामध्ये एकदा व्हेरिएबल कोण आहे फंक्शन कोण आहे ते बघू. इथं व्हेरिएबल जो असतो तो नेहमी याच्या डिनोमिनेटरला असतो म्हणजे dt काय झाला याच्यावाला व्हेरिएबल झाला d अपॉन dt काय झाला व्हेरिएबल झाला आणि s काय झालं फंक्शन झालं. म्हणजे हे फंक्शन इन टर्म्स ऑफ व्हेरिएबल दिसतंय का डेफिनेटली दिसतंय. फंक्शन काय आहे s व्हेरिएबल काय आहे t आणि इथं t मल्टिप्लाय आहे का नाही म्हणजे ही व्हॅल्यू कोणती झाली कॉन्स्टंट झाली. ठीक आहे 5 नंबर्स कॉन्स्टंट घेतो ना म्हणजे 3 काय झाला कॉन्स्टंट झाला 5 काय झाला कॉन्स्टंट झाला बट व्हॉट इज t काय झाला व्हेरिएबल झाला. क्लियर होतंय सर्वांना कन्फर्म t काय झालेला आहे व्हेरिएबल. मग आता जे इक्वेशन विचारलं ते इक्वेशन लिहून घ्यायचं ते आहे ds अपॉन dt. इक्वेशन लिहून घेतलं s ची व्हॅल्यू जी विचारली आहे जी दिली आहे ती फक्त सबस्टिट्यूट करायची म्हणजे d अपॉन dt मल्टिप्लाय बाय असेल t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3. माझा इक्वेशन कशाच्या फॉर्म्युल्यामध्ये आलेला आहे ही आहे u टर्म ही आहे v टर्म आणि ही आहे w टर्म. मग याच्यासाठी एक फॉर्म्युला आपण वापरत असतो माहिती आहे सर्वांना. फॉर्म्युला आहे d अपॉन dx u प्लस और मायनस v प्लस और मायनस w. फॉर्म्युलेचं सोल्युशन होणार आहे du अपॉन dx प्लस और मायनस dv अपॉन dx प्लस और मायनस dw अपॉन काय असेल dx. बरोबर का. मग आता इथे चेक करा d अपॉन dx आहे तर इथं आपल्याला काय दिलं आहे d अपॉन dt म्हणजे इथं x च्या ऐवजी जिथं जसं की x व्हेरिएबल होता इथं व्हेरिएबल कोण आहे t. क्लियर होतंय सर्वांना म्हणजे इथं आता d अपॉन dx न राहता काय राहणार आहे d अपॉन dt.
फक्त d अपॉन dt सगळ्या ठिकाणी काय करायचं मल्टिप्लाय करायचं सेम प्रोसेस x आहे इथं t आहे अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही तर असं समजायचं का इथं x जर फॉर्म्युल्यामध्ये असेल तर आपल्या फॉर्म्युल्यामध्ये व्हेरिएबल कोण आहे t नेहमी लक्षात ठेवायचं व्हेरिएबल कोण आहे t इथं सुद्धा व्हेरिएबल कोण आहे t इथं सुद्धा व्हेरिएबल कोण आहे t आणि आपलं फंक्शन जे आहे ते फंक्शन कोणचं आहे s पॉइंट क्लियर होतोय सर्वांना ठीक आहे आता सॉल्व्ह करू मग सॉल्व्ह कसं करणार d अपॉन dt सगळ्या ठिकाणी मल्टिप्लाय करू सो d अपॉन dt मल्टिप्लाय बाय असेल t स्क्वेअर प्लस d अपॉन dt मल्टिप्लाय बाय असेल 5t प्लस d अपॉन dt मल्टिप्लाय बाय असेल 3 आता याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे कुठला फॉर्म्युला आहे त्याच्यासाठी जो फॉर्म्युला आहे तो आपण लिहितो d अपॉन dx x रेज टू n into x raised to n minus 1 परत अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही का इथं व्हेरिएबल t आहे इथं t आहे बट आता इथं जर x असेल इथं जर x असेल मी मागच्या लेक्चर मध्ये सांगितलं दोन्ही ठिकाणी व्हेरिएबल सारखे असतील तर हा फॉर्म्युला मी यूज करू शकतो मग इथं चेक करा दोन्ही ठिकाणी फॉर्म्युले काय आहे दोन्ही ठिकाणी व्हेरिएबल काय सेम आहे दोन्ही ठिकाणी व्हेरिएबल सेम असेल तर फॉर्म्युला मी डेफिनेटली यूज करू शकतो जमेल सर्वांना चला इथे n ची व्हॅल्यू किती आहे 2 2 ला पुढे घेऊ 2 पुढे असेल t रेज टू 2 minus 1 ओके प्लस आणि मी तुम्हाला सांगेल कॉन्स्टंट कोण आहे इथं 5 कारण की व्हेरिएबल t आहे कॉन्स्टंट कोण आहे 5 मग 5 ला पुढे घेऊन येणार याच्या समोर d अपॉन dt च्या समोर 5 पुढे आला मध्ये काय राहतो मग d अपॉन dt काय राहणार फक्त t आणि हा तर कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंटचं डिफरन्शिएशन होत नाही त्याचं डिफरन्शिएशन काय असतं 0 मग आता सॉल्व्ह करू इथे काय आहे मग 2t 2 minus 1 म्हणजे किती असेल 1 प्लस 5 चला आता याचं डिफरन्शिएशन सांगायचं इथं t ची व्हॅल्यू किती आहे t रेज टू किती आहे n इथं दिसतोय काय म्हणजे t रेज टू आहे 1 क्लियर झालं t रेज टू इथं किती दिसतोय 1 म्हणजे n ची व्हॅल्यू किती आली 1 मग 1 minus 1 किती असणार आहे 0 म्हणजे 5 t रेज टू 1 minus 1 आणि t रेज टू काय असतो 0 आणि काय स्वरूपी लक्षात ठेवायचं कुठलीही व्हॅल्यू x रेज टू 0 असेल तर ती असते 1 और t रेज टू 0 असेल तर ती सुद्धा असेल 1 और एनीथिंग व्हॅल्यू कुठलीही घ्या रेज टू 0 असेल तर ती व्हॅल्यू असते 1 हे तुमचं 10th मध्ये सुद्धा झालं असं कुठलीही व्हॅल्यू रेज टू 0 असेल तर तिची व्हॅल्यू किती घ्यायची असते 1 म्हणजे इथं 1 minus 1 किती आलं 0 त्याची व्हॅल्यू किती असणार आहे 1 म्हणजे तुमच्याकडे जे आन्सर असेल आन्सर तुम्हाला विचारलं काय होतं ds अपॉन dt तुम्हाला फाइंड करायला सांगितलं होता मग ds अपॉन dt ची व्हॅल्यू किती आली 2t प्लस 5 t रेज टू 1 minus 1 किती असेल t रेज टू 0 आणि t रेज टू 0 ची व्हॅल्यू किती असते 1 म्हणजे ds अपॉन dt चं जे सोल्युशन आलं ते आलं 2t प्लस 5 आन्सर किती आलेला आहे तुमच्याला 2t प्लस 5 बघा व्यवस्थित समजून घ्या मी परत एकदा प्रॉब्लेम रिपीट करतो प्रॉब्लेम मध्ये काय विचारलं होतं ds अपॉन dt म्हणजे जनरली वेलोसिटी घेतली बट दे आर गिवन द डिस्प्लेसमेंट आणि त्यांनी विचारली वेलोसिटी किती असेल चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम विचारलं काय वेलोसिटी मग तिने डिस्प्लेसमेंट दिलंय डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू किती आहे t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3 हे काय दिलेलं आहे डिस्प्लेसमेंट आणि विचारलं काय ds अपॉन dt चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम म्हणजे काय असतं वेलोसिटी असते समजलं सर्वांना मग आता काय करणार ds अपॉन dt ऍज इट इज लिहिला d अपॉन dt s ची व्हॅल्यू काय केली सबस्टिट्यूट केली t स्क्वेअर प्लस 5t प्लस 3 ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली मग याच्यामध्ये एक टर्म आहे u याच्यामध्ये एक टर्म आहे v याच्यामध्ये एक टर्म आहे w मग आता आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे d अपॉन dx u प्लस और मायनस v प्लस और मायनस w इथं x आहे इथं t आहे डेफिनेटली यूज करता येणार कारण की इथला व्हेरिएबल सेम आहे मग u x च्या टर्म मध्ये v x च्या टर्म मध्ये w सुद्धा x च्या टर्म्स मध्ये म्हणजे काय करायचं फक्त d अपॉन dx नी सगळ्या ठिकाणी काय करायचं मल्टिप्लाय करायचं मग इथं सुद्धा d अपॉन dt नी सगळ्या ठिकाणी काय केलं मल्टिप्लाय केलं क्लियर झालं सर्वांना आता पुढं d अपॉन dt इथं किती आला आहे t स्क्वेअर मग याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे आपल्याकडे कुठला फॉर्म्युला आहे d अपॉन dx x रेज टू n ला समोर घेऊन या x रेज टू काय असणार आहे n minus 1 म्हणजे n समोर घेऊन आलो t रेज टू काय असणार आहे 2 minus 1 हा 5 समोर आला d अपॉन dt मल्टिप्लाय बाय t रेज टू काय राहिला 1 प्लस कॉन्स्टंटचं डिफरन्शिएशन होत नाही कॉन्स्टंट काही असू शकतो नंबर्स असू शकतो इंटिजर असू शकतो किंवा तुम्हाला सांगितलं जाईल का समथिंग इज कॉन्स्टंट क्लियर होते सर्वांना हो आता पुढे चला
इथं किती आला 2t⁻² - 1 म्हणजे किती असेल 1 आणि 5t 1 - 1 किती असतं 0 आणि कुठली व्हॅल्यू त्याची जर पॉवर जर 0 असेल तर ती किती असते 1 असते म्हणजे x⁻0 किती 1 आणि t⁻0 किती असेल 1 म्हणजे ds/dt 2t + 5t⁻0 5t⁻0 ची व्हॅल्यू किती असेल 1 सो तुमच्याला आन्सर येऊन जातं ds/dt ही जनरली वेलॉसिटी झाली आणि ही वेलॉसिटी आली आहे 2t + 5 आणि वेलॉसिटीचं युनिट आहे मीटर/सेकंद. आय थिंक सो कोणाला याच्यात काही प्रॉब्लेम नसेल. जर काही डाऊट्स असेल तर पर्सनली टाका, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईन याचं सोल्युशन. बट आता मी हा प्रॉब्लेम तुम्हाला दोनदा समजून सांगितला आणि आपण एवढे पण माठी नाही आहोत की दोनदा जरी समजून सांगितलं तरी हा प्रॉब्लेम आपल्याला समजायला. ओके, जरी नाही समजला अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला परत एकदा याचं सोल्युशन सांगेन. बट यू हॅव टू ट्राय इट. आणि तुम्हाला ट्राय करण्यासाठी मी एक तुम्हाला प्रॉब्लेम देतो. प्रॉब्लेम्स असा आहे s = t³ इथं असेल आहे t³ 5t² आणि इथं असेल 3t. हा तुमच्यासाठी प्रॉब्लेम आहे. सेम वेनी सॉल्व्ह करायचा आहे, सेम फॉर्म्युला यूज करायचा आहे. फक्त व्यवस्थित ट्राय करा. डेफिनेटली तुम्हाला हा प्रॉब्लेम सुटायलाच पाहिजे आणि सुटणारच. सो डिस्प्लेसमेंट काय आहे t⁻³ + 5t² + 3t आणि विचारलं काय ds/dt. दिस इज युअर होमवर्क. सगळ्यांना जमेल? डेफिनेटली.